घेवडो आता काय आला कशाक बोंबाटतास गप झाला ना अरे इतका जोरच इलो. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मुळ्याची भाजी विकूचा व्हिडिओ तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितला असाल. तर आता आपण बघणार आहात घेवड्याची भाजी. पापडी घेवडं आहे तो मी पावसात घातलेला आहे बियाच्या. हे बघा तो मांडव घातलेलो आणि मांडवावरून हे पत्र्यावर असे सोडलेले आहेत वेल. गेल्या वर्षी भरपूर धरलेलो, यावर्षी जरा कमी आहे. हे बघा आधी शेंगेदाराच्या आधी अशी फुलं येतात आणि नंतर ते का शेंगे धरतात. हे बघा शेंगे, हे का पापडी घेवडं म्हणतात आमच्याकडे. तुमच्याकडे काय म्हणतात माका माहीत नाही. बाजारात खूप महाग विकतात. हे बघा 10 रुपयाक 10 देतात. गेल्या वर्षी माका भरपूर म्हणजे 2 फाटी घेवडं मिळालेलो. यावर्षी जरा माझं दुर्लक्ष झालं, त्यामुळे औषध वगैरे मारूक मिळाला नाही, फवारणी करू. आणि बऱ्याच जणांनी सांगितलं नाही की घेवडं झालं तर लवकर घेऊन ये म्हणून. अजून जून झाले नाही, शेंगे जरा कोवळे आहेत. हे बघा जरा त्याच्यात गर होऊचे लागतात दाणे. हे बघा. बाकी कसे तुम्ही मजेत आहात ना सगळे? असेच मजेत राहा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ बघित राहा असा. चला तर आता आपण घेवडो काढून घेऊया आधी. खत पाणी व्यवस्थित घातलंच तर खूप उत्पन्न चांगला देता. मी आमच्या घरापुरती पेरलं, म्हणजे घरात खाण्यापुरती पेरलेलो होतो. 4-5च बिये घातलेले आहे. हे बघा अशी मोठी शेंगे होतात. असा आळा करून मांडव घालून आहे बघा. बघू शकता. हे बघा किती शेंगे आहेत. चला तर मित्रांनो, घेवडो काढून झालेलो आहे. हो बघा एक पिशी वतलेलं आहे. आणि आता हे बघा एक छोटी फाटीवर गावलं आणि आता घेऊन जाणार विकूक. चला तर बांधून घेऊया पटापट उशीर झाला. चला तर जुडिये बांधून झाले आहेत आणि आता घेऊन जाऊचे विकूक. चला तर मित्रांनो, आता घेवड्याची भाजी घेऊन विकूक चाललंय जोगलवाडी. तुम्ही पण यावं माझ्याबरोबर. आणि आता पकडणं शॉर्टकटने जाऊया जरा. कुळीत पण पेरलेलो. हो बघा वांडर येतात म्हणून ते राखाचे लागतात. आज माझ्याबरोबर कॅमेरा धरू कोण नाही, त्यामुळे माझा तकडे प्रवीण वडापाव तळता त्यासाठी नंदनचे मित्र 2 जण वडापाव खाऊ गेले. होय ना रे? मग नंदन काय वडापाव आणि बघा इकडे वडापाव तळता. सुट्टे खायो भवानी झाली मॉब जणांका हुआ भाजी घेवडो हो
घेवडो घेवडो भाजी भाजी हवी घेवड्याची आ घेवडो घेवडो आ घरीवाले किती मोठे ती भो शेतामध्ये भेटते पण पहिल्याच बघते पहिल्यांदा 10 रुपये हे भाजी घेवडो घेवडो ककडे येऊ हा इलय घेवडो घेवडो बाकी नाही हा पेरलेली आहे सगळी दिसा कोवी ना मग 10 रुपये मग दाताक नाही पण एका लागतो तोंडाक 5 झाले बघ बरा आता इलच त्या मी काय करू काय नाही बघ नाही ना म्हणता लगेच असो सगळ्यांचे तुम्ही सगळी जण दिसा कवास हे घेवडो हो तू काही नाही भाजी हवी चला तर आता दुवाळ्यांकडे जाऊया माझी म्हातारीची कळ काढून येऊया ती आता गाडी घालीत राहा हे म्हातारे महेश दुवाळी हा हो खय गेली ऐकलं नाही आवाज खया 3 घेते पैसे पुन्हा मुकले देते घेऊ चला जपत नाही काय नाही ठणठणीच अजून हो मग 10 रुपये दी नंतर मोठं काढता औषधा गोवाचं आपल्या तू दिसतल एवढी लोक तुका बघतली होय ना मग मागच्या व्हिडिओत माका सांगलाय नाही ना हा हे बघा कसे माझ्या इलाजच नाहीच घेऊ घी लई नाही 4च रवले सगळे घे सगळे काय ते घी काय ते हवेत इतके सांग 20 रुपये नंतर दी कधी ते कधी गावचे तेव्हा दे नंतर द्यायचंय दुकान देवचंही दुकान चालात हा आणि बघा कडे बावडेवर पाणी भरतात हा घे 3च घेतले 3 का घेतलाय मार 3 जयशन आमची एक पान खाता की पान काय म्हणता गे पान सुपारी दिले ना तुका नाही दिले त्यांका सांग मी सांगायचं काम केलंय घराकडे घेतात ना म्हातारीची आज कळ काढलंय भाजी हवी काय करतास काय आज घे घेवडो हो चालू थोयच बसलेलं मी एवढं काय खातो घे पैसे आता. माझ्याकडे नाही थोय मग मी हळदी कुंका गेले नंतर दी कधी नंतर देव गावलाच बरो म्हणजे खय जात काही गेले ह्याच्याकडे देव आता 3 रवतली बहिणीकडे देऊन ठेव. हा. गाव आहे, गाव. होय. बहिणीकडे देऊन ठेव हा. हे घेवडो वा कुंदरी इंका झाला रे काय कुत्र्यांका बॉम्ब टाक घेवडो
आता काय आला कशाक बोंबाटतास गप झाला ना अरे इतका जोरच इलो काय आलाव केल्यानी हे काय उगीच गप फुकट चापले बोंबाटत घेवडो हो घेवडो नको चला आधी प्रवीणच्या आधी 20 रुपये देऊन येऊया किती 30 रुपये ना 10 रुपये सुटे नाही तुमच्याकडे माका संजन सुटेच दिले ना 100 दिले 10 रुपये मग देव बाबा घेवडो हो अरे हवा 3च रवले का घेवडो कशी जुडिया 10 रुपये मेलं होय ओळखीचं माणूस घालून बघ आता कापता ते का 10 वडापाव 10 रुपये देऊचे होत 10 रुपयानं तुका वडापाव दिले वडापाव 10 रुपयानं नाही दिले तो पण देऊचेत ते का ए गपडो मी देऊचोय रे 10 रुपये तुका आठवण कर माका देतलाय तसो वान्नानू बसलास हा थंडी खाया या लागता वारो लागता 18 जोडी होते 18 संजन पातू 3 आणि प्रवीणने 2 जयशाकडे 3 महिषाच्या औशीन 2 आणि कोणी खपून टाकलंय 18 हो नाही तर तो तसोच जातलो सुकान मी भाजीपाला पिtek करत नाही माहिती आहे हम्म. तो खूप तो कोडा तू हो तुका पाणी बी नेऊत नाही नाही पण तेवढं हा तो बघ तरी हम्म. कोपरो ह्या कोपऱ्याची सगळी भाजी हा हम्म. पाल्याची मुळ्याची आणि मोहरीची हम्म. भाजी होती त्यावरची एवढ्या कोपऱ्याचे पैसे उभे आले किती फक्त 5 रुपये किती 5 कसे का हा तो बाबा इल्लो ना ते बा आता इले परत 3दा नेऊन लावले त्यांका वरती हा तो बाबा इल्लो ना त्यांनी फक्त दिल्याने एक जुडी भाजी ना नाही काय त्याचे 5 रुपये दिल्या बाकी ह्यानी काय सांगायचं कोणीला भाजी हम्म. माझं चालू घे ना तू चालून घेऊन जा असा सांगा जमत ना काढल्याने नेल्या तो पैसे नाही तू नाही चला तर घेवडो विकून झालेलो हा. आणि आता 100 रुपये आणखी 80 रुपये येऊचे मी देतली लोकांनंतर आठवणीन आणून देतात त्याबद्दल खात्री आहे. चला तर मग बाय बाय. असेच आमचे व्हिडिओ बघत बसा. व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आजचा व्हिडिओ कसं वाटलं असत तर जरूर कमेंट करा. चला बाय बाय.